फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी झटपट होणारी चिकन करीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। येथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। सुरुवातीला चिकनला मी येथे मॅरिनेशन करून घेणार आहे। यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेत आहे, हिंग घालून घेऊ। येथे मी अद्रक, लसूण आणि 3-4 हिरव्या मिरच्या याची फाईन पेस्ट करून घेतली आहे, ती 2 चमचे घालून घेत आहे आणि 1 चमचा मीठ। आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ। येथे मी 15-20 मिनिटं चिकन मॅरिनेशन करून घेणार आहे। 1 चमचा धने, अर्धा वाटी खोबरं, 1 मीडियम साईजचा कांदा, 1 टमॅटो, अर्धा इंच आलं, 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर हे सर्व मसाला घेतला आहे। धने, खोबरं, कांदा आणि टमॅटो हे सर्व मी तेलामध्ये छान भाजून घेतला आहे। आता घेतलेला हा सर्व मसाला मिक्सर जारमध्ये याची फाईन पेस्ट तयार करून घेऊया। अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची वाटलेल्या मिक्सर जारमध्येच भाजून घेतलेला हा सर्व मसाला घालून घेऊ आणि थोडं पाणी घालून याची फाईन पेस्ट तयार करून घेऊया। घेतलेल्या सर्व मसाल्याची येथे मी थोडं पाणी घालून छान फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। कुकरमध्ये मी 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे। तेल छान गरम झालं आहे। आता यामध्ये मी 2 तेजपत्ते, दालचिनी, 1 इलायची हे घालून घेतलं आहे। आता 1 मीडियम साईजचा बारीक कट करून कांदा घेतला आहे, ते घालून घेऊया। कांदा पण छान आपल्याला 2-3 मिनिट परतून घ्यायचा आहे। कांदा छान परतून झाला आहे। आता यामध्ये मी 1 मीडियम साईजचा टमॅटो कट करून घेतला आहे, ते घालून घेऊ। हे पण छान परतून घेऊया। येथे मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेत आहे, हे पण छान परतून घेऊ। कांदा, टमॅटो, कोथिंबीर हे मी 2-3 मिनिट छान परतून घेतलेलं आहे। आता यामध्ये मी 15 मिनिटं मॅरिनेशन करून घेतलेले चिकन घालून घेत आहे। आता हे छान परतून घेऊया। येथे मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे। चिकन छान 2-3 मिनिट परतून घेतलं आहे। आता यावर झाकण ठेवून देऊ। 10 मिनिटं झालेली आहेत। बघू शकता चिकनला छान पाणी सुटलेलं आहे। आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया। येथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेतले आहे, गरम मसाला 2 चमचे घालून घेत आहे आणि तयार करून घेतलेल्या मसाल्याची फाईन पेस्ट हे पण घालून घेऊ। आता हे छान मिक्स करून घेऊया। मसाला वाटलेल्या मिक्सर जारमध्ये मी गरम पाणी 1 ग्लास घालून घेतलेला आहे, ते घालून घेऊ। आता येथे मी सर्व मिळून 1.5 ग्लास पाणी घालून घेतलं आहे। आता हे छान मिक्स करून घेऊ। आता कुकरला झाकण लावून घेऊया आणि कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊ। येथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या आहेत। कुकरची वाफ पण गेलेली आहे। आता आपण चिकन शिजलं का चेक करून घेऊया। चिकन छान शिजलं आहे। आता यामध्ये मी अर्धा लिंबू घालून घेत आहे। हे छान मिक्स करून घेऊ आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ। हे पण छान मिक्स करून घेऊया। बघू शकता झटपट बनवलेली टेस्टी अशी चिकन करी तयार आहे। खूप छान झाली आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत।